नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत। आज आपण दह्याची लस्सी बनवणार आहोत। उन्हाळा म्हटलं की काहीतरी थंड खावं किंवा थंड प्यावंसं आपल्याला वाटतंच, तर उन्हाळा स्पेशल लस्सी आज आपण बनवणार आहोत। त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये बर्फाचे काही तुकडे टाकून घेतलेले आहेत। यामध्ये आता आपण घट्ट असं दही घालणार आहोत। दही जास्त आंबटही नसावं, मध्यम स्वरूपाचं दही आपल्याला वापरायचं आहे। यानंतर आपण दुधावरची जी साय असते अर्थात मलाई, ती मिक्सर मध्ये फिरवून किंवा रवीने उसळून या दह्यामध्ये घालणार आहोत। 3 ते 4 चमचे मलाई आपण यामध्ये घातलेली आहे। रवीच्या सहाय्याने आता आपण ती व्यवस्थित घुसळून घेऊयात। हे मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडा थंड पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला जर घट्ट लस्सी आवडत असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल। फ्रेश क्रीम घातल्यामुळे जसं आपण दही घुसळत जातो तसं मलाई मधलं जे लोणी आहे ते बाहेर पडायला सुरुवात होते, त्याचे छोटे छोटे गोळे बनतात आणि लस्सी पिताना आपल्याला ती रवाळ अशी लागते। त्यासाठीच आपण इथे मलाईचा वापर केलेला आहे। जितकं जास्त दही आपण घुसळू तितकी चांगली चव आपल्या लस्सीला येणार आहे। तुम्ही बघू शकता रवीवर जे छोटे छोटे दाण्यासारखे दिसत आहेत ते लोणी आहे, आणि यामुळेच आपली लस्सी रवाळ अशी होणार आहे। मिक्सर मध्ये केलेल्या लस्सीपेक्षा रवीने घुसळलेली जी लस्सी आहे ती जास्त स्वादिष्ट लागते। आता यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत। जेव्हा तुम्ही साखर मिक्सर मध्ये बारीक करत असता तेव्हाच त्यात वेलदोडे टाका किंवा वेलची टाका, त्यामुळे वेलचीचा स्वाद आपल्या लस्सीला येतो आणि साखरही लवकर विरघळली जाते। यासाठी पिठी साखरेचा वापर आपण येथे करत आहोत। साखर टाकल्यानंतर परत थोडा वेळ दही आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घुसळून घेऊयात। पाहिजे असेल तर अजून थोडीशी क्रीम घालूयात आणि हे मिश्रण थोडा वेळ घुसळत राहूया। तर तुम्ही बघू शकता इथे आपली लस्सी तयार झालेली आहे। ग्लास मध्ये आपण ती सर्व करूया। उन्हाळ्यामध्ये दही किंवा दह्याचे पदार्थ आपल्या शरीराला फायदेशीरच ठरतात, त्यामुळे इतर काही बाहेरचे थंड पेय पिण्यापेक्षा लस्सी, ताक, दही आहारात समाविष्ट करणं केव्हाही चांगलं। ड्रायफ्रूट घालून सर्व करूया लस्सी। तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट्स मधून नक्की कळवा। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत धन्यवाद। थँक्स फॉर वॉचिंग।